प्रवासी अवैध प्रवासी वाहतुकीमुळे पालकांमध्ये संताप। संवाद मराठी लाईव्हच्या सर्व प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा। महागाव तालुक्यात शहरासह ग्रामीण भागात खासगी वाहनधारकांकडून अवैध प्रवासी वाहतूक होत असल्याने शाळकरी विद्यार्थ्यांना जोखडा प्रवास करावा लागतोय। याकडे वाहतूक विभागाचे दुर्लक्ष होत असून या गंभीर प्रकारामुळे पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे। महागाव शहरासह ग्रामीण भागामध्ये खासगी वाहनधारकांकडून मनमानी पद्धतीने अवैध प्रवासी वाहतूक महागाव मुडाणा ते मुडाणा गौळ रोडवर होत असल्याचे चित्र पाहायला मिळते। शालेय विद्यार्थी गाडीच्या वर बसून आणि लटकून जीवघेणा प्रवास करत असूनही पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे। या प्रकारामुळे पालक आणि सर्वसामान्य नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे। प्रशांत देशमुख, संवाद मराठी लाइव, यवतमाळ। श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड। श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर। आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 0192 26 69 12 72 76 47 38 54।